हॅलो फ्रेंड्स. सो गेल्या 2-3 सेशनपासून आपण मॅथमॅटिक्समध्ये डिफरन्शिएशन या टॉपिकला सुरुवात केली आहे. सो आपण सुरुवातीला बघितलं फंक्शन काय आहे, फंक्शनची लिमिट्स, कंटिन्युटी, डेरिव्हेटिव्ह. एक कॅल्क्युलसची इंट्रोडक्शन मी तुम्हाला फर्स्ट लेक्चरमध्ये दिली होती. देन वी स्टार्टेड डेरिव्हेटिव्स, राईट. सो हाऊ टू फाइंड आउट डेरिव्हेटिव्ह ऑफ ए फंक्शन. त्यानंतर कंपोजिट फंक्शन काय आहे हा आपण चॅप्टरचा पहिला टॉपिक तिथे कव्हर केला आणि त्यावर काही एक्झाम्पल आपण सॉल्व्ह केले. सो ह्या सेशनमध्ये आपल्याला डेरिव्हेटिव्हचं जॉमेट्रिक मिनिंग समजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन काय सांगितली होती का डेरिव्हेटिव्ह इज नथिंग बट इट इज सिम्पली फॉर द गिवन फंक्शन in two variables, right? For the given function in two variables, one of the variable is dependent while the other is independent. So in such a case, the change in dependent variable to the change in independent variable is called as derivative. But then that change is incremental change. त्यासाठी आपण बेसिक व्हेलॉसिटीचं एक्झाम्पल बघितलं होतं की ॲव्हरेज व्हेलॉसिटी काढताना आपण एक पूर्णपणे डिस्टन्स कव्हर्ड डिवायडेड बाय टाईम असा रेशो घेतो. बट इन दॅट केस आपल्याला जो इन्क्रिमेंटल चेंज होतोय, क्षणाक्षणाला जो बदल होतोय विथ रिस्पेक्ट टू टाईम, त्याची माहिती मिळत नाही. म्हणून आपण तिथे काय केलं का रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाईम असा फॉर्मॅट तयार केला, विच इज नथिंग बट द लिमिट, राईट. लिमिट ऑफ दॅट इन्क्रिमेंट विथ रिस्पेक्ट टू टाईम, आणि त्याला आपण म्हणलं डेरिव्हेटिव्ह. सो त्या ठिकाणी आपण डेरिव्हेटिव्हसाठी रेट हा शब्द पर्टिक्युलरली वापरला. आता त्या डेफिनेशननुसार इन सर्टन केसेस वी यूज डेरिव्हेटिव्ह ॲज अ रेट मेजर, राईट. रेट ऑफ चेंज ऑफ वन व्हेरिएबल विथ रिस्पेक्ट टू अदर व्हेरिएबल. So that becomes the definition of derivative. But besides this, the derivative has some geometrical meaning. Derivativeचा एक वेगळा भौमितिक अर्थ होतो, right? See, every now and then when we plot the functions on the graph paper, we get straight lines or curves, right? So ते curves, ते straight line, त्या फंक्शनचं एक बिहेवियर आपल्याला डायग्रॅमॅटिकली रिप्रेझेंट करत असतं. जर ते फिजिक्समधलं एखादं फंक्शन असेल, फिजिक्सचं एखादं इक्वेशन असेल, तर आपल्याला कुठे ना कुठे ते मोशनचं माहिती देत असतं, किंवा त्या फिजिकल क्वांटिटीजचा जे काही व्हेरिएशन आहे विथ रिस्पेक्ट टू इच अदर त्याची माहिती देत असतं. सो अल्टिमेटली आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशन एक जॉमेट्रिकल भाग जर कन्सिडर केला तर त्या ठिकाणी डेरिव्हेटिव्ह ऑफ दॅट फंक्शन रिप्रेझेंट स्लोप ऑफ दॅट कर्व, राईट, ॲट द गिव्हन पॉईंट, राईट. आता आपण कर्व दोन प्रकारचे, जर कर्व स्ट्रेट लाईन असेल तर वी डोंट नीड टू ड्रॉ एनी एक्स्ट्रा लाईन टू फाइंड आउट दी स्लोप. We can straightly take 2 points on the line and find the difference in y coordinates and difference in x coordinate, and then thereby we can find out the slope of that particular line. But if the equation of that particular thing, equation of that function represents a curve, then in such a case we need to draw the line which is tangent to the curve at the given point, and then we have to find out slope of that line to find out the slope of curve, right? सो तिथे एक्झॅक्टली आपल्याला डेरिव्हेटिव्ह मदत करतं. म्हणजे थोडक्यात काय की डेरिव्हेटिव्ह इज नथिंग बट दी स्लोप ऑफ कर्व. जॉमेट्रिकल मिनिंग ऑफ डेरिव्हेटिव्ह काय आहे का डेरिव्हेटिव्ह हा दिलेल्या फंक्शनने जो काही कर्व रिप्रेझेंट केलेला आहे त्या कर्वचा स्लोप असतो. मग ह्या केसला जरा आपण थोडंसं आणखी डिटेलमध्ये शिकायचा प्रयत्न करू, कारण याचा आपल्याला ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्हमध्ये जास्त उपयोग आहे. तिथे कसा उपयोग आहे हे मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगतो. ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्हमध्ये आपल्याला एका कर्वचं इक्वेशन दिलं जाईल आणि त्या कर्वला ड्रॉ एखाद्या पॉईंटला, दिलेल्या पॉईंटला जर आपण टँजेंट आणि नॉर्मल ड्रॉ केली तर तिचं इक्वेशन फाइंड आउट करण्याचं काम आपल्याला सांगितलं जाईल. दॅट विल बी युअर एक्झाम्पल. मग इक्वेशन फाइंड आउट करायचं म्हणजे लाईनचं इक्वेशन फाइंड आउट करायचं. अल्टिमेटली आपण कुठे आलो, कोऑर्डिनेट जॉमेट्री. मग त्या ठिकाणी स्लोपचं काम आपण कुठून करून घेणार, डेरिव्हेटिव्हच्या माध्यमातून. म्हणजे आपण डेरिव्हेटिव्ह काढून त्याचा स्लोप मिळवणार दिलेल्या पॉईंटला, आणि मग पुढे जो काही लाईनचा इक्वेशनचा फॉर्म आहे, पॉईंट स्लोप फॉर्म असेल किंवा स्लोप इंटरसेप्ट फॉर्म असेल, त्या फॉर्मचा उपयोग करून आपण त्या टँजेंट नॉर्मलचं इक्वेशन काढणार. असे साध्या प्रकारचे एक्झाम्पल तिथे तयार होतात. सो लेट अस फर्स्ट अंडरस्टँड हाऊ दिस डेरिव्हेटिव्ह रिप्रेझेंट्स द स्लोप ऑफ कर्व, राईट. आता आपण त्यासाठी एक फंक्शन कन्सिडर करू. लेट वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स बी आवर फंक्शन. आपण या फंक्शनला ग्राफिकली रिप्रेझेंट करू. सो वायच्या ज्या व्हॅल्यू आहेत, वाय किंवा एफ ऑफ एक्स, सो त्या मी वाय ॲक्सिसला घेतो आणि एक्सच्या व्हॅल्यू आपल्या एक्स ॲक्सिसला येतील. लेट द कर्व इज लाईक दिस.
हा एफ ऑफ एक्सचा कर्व आहे, राईट. आता ह्या कर्ववर आपण 3 पॉइंट्स कन्सिडर करू. आपण ह्या कर्वला इथे या ठिकाणी एक पॉइंट कन्सिडर करू. लेट अस से दिस इज पॉइंट ए, देन दिस इज पॉइंट बी, दिस इज पॉइंट सी. ठीक आहे. ॲट पॉइंट बी समजा त्याचे कोऑर्डिनेट्स आहेत, लेट अस से ए आणि एफ ऑफ ए. ठीक आहे. अल्टिमेटली ए इज द व्हॅल्यू ऑफ एक्स फॉर विच द व्हॅल्यू ऑफ वाय इज एफ ऑफ ए. दॅट इज आपण एक्सच्या जागी ए टाकला. या साईडला स्लोप ऑफ कर्व इन्क्रीज होताना दिसतोय, तो पॉझिटिव्ह आहे, म्हणून मी इथे घेतो ए प्लस एच आणि एफ ऑफ ए प्लस एच. ठीक आहे. या ठिकाणी स्लोप निगेटिव्ह दिसतोय, म्हणून आपण इथे घेऊ ए मायनस एच आणि एफ ऑफ ए मायनस एच. ठीक आहे. आता आपण जर हे पॉइंट्स जोडले लाईक दिस, सो हिअर ए बी अँड बी सी आर सेकंड्स ऑफ कर्व. त्या कर्वच्या काय होतील ते सेकंड्स होतील. आता आपल्याला सेकंडचा स्लोप काढता येईल. आपल्यासाठी ह्या लाईन सेगमेंट आहेत, राईट. मग आता कुठल्याही लाईन सेगमेंटचा स्लोप आपण जॉमेट्रिकली कसा काढतो, स्लोपच्या डेफिनेशन प्रमाणे कसा काढतो, त्यावरील 2 पॉइंट्सच्या वाय कोऑर्डिनेटचा डिफरन्स डिवायडेड बाय एक्स कोऑर्डिनेटचा डिफरन्स. मग त्या हिशोबाने आपण स्लोप ऑफ ए बी जर घेतला, स्लोप ऑफ ए बी, तर तो काय येणार आहे, स्लोप ऑफ ए बी डिफरन्स इन x difference in y coordinate, that is f of a plus a minus h minus f of a divided by a plus a minus h minus a. So ultimately it will come f of a minus h minus f of a divided by minus h. तसंच जर आपण स्लोप ऑफ BC जर घेतला तर स्लोप ऑफ BC, so it will come f of a plus h minus f of a divided by a plus h minus a, that is f of a plus h minus f of a divided by h. इथे हा निगेटिव्ह येतोय, हा पॉझिटिव्ह येतोय स्लोप, राईट. सो दिस इज जॉमेट्रिकल डेफिनेशन ऑफ दॅट स्लोप. नाउ इमॅजिन हिअर वी हॅव टेकन minus h on this side and plus h on this side. This is a small incremental change in the values of a and b when we move along the curve from B to C or from B to A, right? आता आपण असं जर इमॅजिन केलं की हा A पॉइंट याच्या जवळ येतोय B पॉइंटच्या, मग त्या ठिकाणी काय होईल का A प्लस एच किंवा A मायनस एच इज अप्रोचिंग A किंवा A प्लस एच इज अप्रोचिंग A. वरतून खाली आलो तरी A प्लस एच A ला येतोय, इथे A मायनस एच A ला येतोय. इन बोथ दी केसेस h टेंड्स टू 0 आणि म्हणून तुम्हाला तो पॉइंट तिथे मिळेल, राईट. मग इन सच अ केस काय होईल, ए आणि बी किंवा बी आणि सी हे पॉइंट ओव्हरलॅप होतील, राईट. कुठली तरी एक केस कन्सिडर केली तर तिथे पॉइंट ओव्हरलॅप होतील. लाईक आपण सी पॉइंट पासून बी पॉइंट आलो तर पॉइंट काय होईल, ओव्हरलॅप होईल आणि ही जी लाईन बी सी दिस विल बिकम टँजंट टू द कर्व. ती काय होईल, टँजंट टू द कर्व. मग इन सच अ केस आपण जर लिमिट ऑफ स्लोप घेतलं ॲज h टेंड्स टू 0, लिमिट ऑफ स्लोप ऑफ BC ते जर घेतलं तर ते होईल लिमिट ऑफ h टेंड्स टू 0 ऑफ दिस इक्वेशन f ऑफ a प्लस h मायनस f ऑफ a डिवायडेड बाय h. ठीक आहे. आता हे झालं आपलं BC चा स्लोप कन्सिडरिंग तो h शून्याकडे जातो, h कमी होतो, राईट. म्हणजे ही लाईन आपण जी सेकंड आहे तिला आपण काय बनवलं, आता टँजंट बनवलं. सो लिमिट ऑफ स्लोप ऑफ BC when h tends to 0, that is when BC is going to become a tangent, it comes limit h tends to 0 f of a plus h minus f of a divided by h. So by first principle this limit is nothing but derivative of this function f of f dash x at point A. So this is nothing but f dash a, that is we can say dy by dx at x is equal to a, and this is what is the geometrical meaning of derivative. So geometrically derivative म्हणजे काय, it represents the slope of curve. आता हा theoretical पार्ट आहे, हा सगळा समजलाच पाहिजे असंही काही नाही. आता याच्यामध्ये जे मुलं मेन्सची तयारी करतायत त्यांनी ह्या बारीक सारीक गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. ज्या मुलांना बोर्डाची सीईटीची तयारी करायची आहे त्यांनी फक्त एक समजून घ्या की जर आपल्याला कर्वचं इक्वेशन दिलं तर वी कॅन फाइंड आउट slope of tangent to the curve by finding out the derivative of that
curve, and then by putting the given points we can find out the exact value of that slope. ठीक आहे, अशा प्रकारचे एक्झाम्पल एक्सपेक्टेड आहे. सो आता एक्झाम्पल कसं तयार होईल पहा. आता एक्झाम्पल तयार होईल, फाइंड द स्लोप ऑफ कर्व ॲट गिवन पॉइंट. ही जनरल इन्स्ट्रक्शन असेल. आता एक्झाम्पल साठी मी तुमच्या पुस्तकातलं एखादं एक्झाम्पल घेतो. लाईक आता माझ्याकडे आहे, इथे एक एक्झाम्पल आहे माझ्याकडे. लेट अस से कर्वचं इक्वेशन दिले y इज इक्वल टू 2x क्यूब मायनस x स्क्वेअर प्लस 2 ॲट पॉइंट 1/2 2. ठीक आहे. इन्स्ट्रक्शन काय आहे, फाइंड द स्लोप ऑफ दिस कर्व, दिस पर्टिक्युलर कर्व ॲट दिस पॉइंट 1/2 and 2. राईट. So given curve is given equation of curve is y is equal to 2x cube minus x square plus 2. Right? This is nothing but f of x. Right? So f of x is 2x cube minus x square plus 2. So therefore dy by dx derivative का येईल d by dx of this 2x cube मायनस एक्स स्क्वेअर प्लस 2. आता इथे आपल्याला डेरिव्हेटिव्ह जर काढता येत असतील तर सरळ सरळ 3 टर्म आहे, रूल यूज करायचा आणि प्रत्येक टर्मचा डेरिव्हेटिव्ह काढायचा. सो इट विल बी 2 इंटू एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x आणि 2चा डेरिव्हेटिव्ह 0. सो अल्टिमेटली इट इज 6x स्क्वेअर मायनस 2x. सो दिस इज डेरिव्हेटिव्ह ऑफ गिवन कर्व. दॅट इज नथिंग बट द स्लोप, जनरल इक्वेशन फॉर स्लोप. आता आपल्याला दिलेल्या पॉइंटला पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ स्लोप काढायची आहे. मग आपण इथे लिहू ॲट पॉइंट 1/2 2 विच इज पॉइंट ऑन द कर्व. सो त्या ठिकाणी काय होईल पहा. आता एक्स ची व्हॅल्यू किती, 1/2. सो एक्स इज इक्वल टू 1/2. देअरफॉर dy बाय dx ॲट एक्स इज इक्वल टू 1/2 इज इक्वल टू, लेट अस पुट दॅट व्हॅल्यू हियर, 6 इंटू 1/2 स्क्वेअर मायनस 2 इंटू 1/2. दॅट इज हा आता किती होईल 4, म्हणजे 3/2 मायनस 1. सो इट इज 1/2. दिस इज द आन्सर. राईट. सो दिस इज हाऊ यू कॅन फाइंड आउट द स्लोप ऑफ द कर्व ॲट गिवन पॉइंट. आता आपण आणखी एखादं एक्झाम्पल घेऊ. ठीक आहे. आता मी दुसरं एक्झाम्पल घेतो. हे एक्झाम्पल मध्ये सिम्पली मी दिलेल्या इक्वेशन ऑफ कर्वचा डेरिव्हेटिव्ह काढला आणि एक्स ची व्हॅल्यू त्यामध्ये टाकली. दॅट इज माय आन्सर. राईट. आता आपण नेक्स्ट इक्वेशन बघू. आपल्याकडे आणखी एक इक्वेशन आहे टू फाइंड आउट दी स्लोप ऑफ कर्व ॲट गिवन पॉइंट. सो इक्वेशन इज एक्स इज इक्वल टू 2 साइन क्यूब थीटा. इक्वेशन इज एक्स इज इक्वल टू 2 साइन क्यूब थीटा. देन वाय इज इक्वल टू 3 cos क्यूब थीटा. and we have to find out slope at theta is equal to pi/4. ठीक आहे. सो मित्रांनो, एक्झाम्पल कशाचं आहे, फाइंडिंग आउट स्लोप ऑफ ए गिवन कर्व ॲट गिवन पॉइंट. दिलेल्या कर्वचा स्लोप काढायचा आहे, म्हणजे थोडक्यात दिलेल्या कर्वला टँजेंटचा स्लोप काढायचा आहे. कारण कर्वच्या बाबतीत आपण स्लोप त्या कर्वला दिलेल्या पॉइंटला टँजेंट ड्रॉ करून काढत असतो आणि स्ट्रेट लाईन मध्ये आपण डायरेक्टली 2 पॉइंटने काढत असतो. हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. मग आता आपल्याला हे कर्वचं इक्वेशन आहे आणि हा पॉइंट आहे. आता मुळात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला डेरिव्हेटिव्ह पूर्णपणे समजणं गरजेचं आहे. मीन्स फाइंडिंग आउट स्लोप इज व्हेरी सिम्पल. टू फाइंड आउट द डेरिव्हेटिव्ह अँड देन पुटिंग द व्हॅल्यूज ऑफ पॉइंट. हे झाली जनरल आउटलाईन मेथड. बट स्किल रिक्वायरमेंट इज डिफरंट बिकॉज वन शुड अंडरस्टँड द टाइप ऑफ फंक्शन हिअर. हे कुठलं फंक्शन आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. मग ते फंक्शन कुठलं आहे हे समजल्यानंतर ते कसं सॉल्व्ह करायचं याची मेथड तुमची क्लिअर झाली पाहिजे. राईट. सो आता ती मेथड मी तुमची पुढच्या ज्यावेळेस ह्या फंक्शनचा प्रकार इथे घेणारच आहे. इथे मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगतो. से मित्रांनो, इथे एक्स इज इक्वल टू समथिंग इन द फॉर्म ऑफ थीटा आहे, वाय इज इक्वल टू समथिंग इन द फॉर्म ऑफ थीटा आहे. थोडक्यात हा फॉर्म कसा आहे, एक्स इज फंक्शन ऑफ थीटा अँड वाय इज ऑल्सो फंक्शन ऑफ थीटा. राईट. दॅट मीन्स here x and y they depend on theta. Right. This is the situation. Therefore this theta is called as parameter. या थीटाला आपण काय म्हणू, पॅरामीटर. and such a type of functions are called as parametric functions. Right. याला काय म्हणतात, पॅरामेट्रिक फंक्शन्स. जनरली
फिजिक्समध्ये पॅरामेट्रिक फंक्शन्स आपल्याला बघायला भेटतात. कधी कधी टाईम पॅरामीटर असतो, कधी कधी अँगल पॅरामीटर असतो. मग पॅरामेट्रिक फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह जर काढता येत असेल तर आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल. ही झाली स्किल रिक्वायरमेंट. सो लेट अस सी हाऊ टू सॉल्व्ह दिस प्रॉब्लेम फर्स्ट. आता पॅरामेट्रिक फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढण्यासाठी एक सिंपल मेथड सांगतो. आपल्याकडे एक्स आहे, आपल्याकडे वाय आहे. सो लेट अस फाइंड आउट डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू थिटा, देन डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू थिटा, आणि नंतर त्या दोन्ही डेरिव्हेटिव्हला एकत्र करून आपण dy by dx काढणार आहोत. ठीक आहे. सो लेट अस सॉल्व्ह द प्रॉब्लेम. हियर y is equal to 3 cos cube theta, therefore dy by d theta, differentiating this y with respect to theta, what will get 3 into d by d theta of cos cube theta. आता दुसरी स्केल रिक्वायरमेंट. हा नुसता cos theta असता आपण मायनस साइन theta त्याचा डेरिव्हेटिव्ह लिहून मोकळा झाला असतो. बट दिस इज cos theta ब्रॅकेट क्यूब, मीन्स इट इज कॉम्पोजिट फंक्शन. साइन, कॉस, टॅन, सेक, कोसेक हे मूळ स्वरूपात आले म्हणजे घातांक त्याचा 1 असेल तर आपण स्टँडर्ड फॉर्म्युला वापरणार. बट ते स्क्वेअर झाले, क्यूब झाले किंवा nth पॉवरला झाले तर इन दॅट केस वी हॅव टू ट्रीट देम ॲज अ कॉम्पोजिट फंक्शन. मग अशा वेळेस आपल्याला त्याला कॉम्पोजिट फंक्शनची ट्रीटमेंट द्यावं लागेल. दॅट इज युअर स्किल रिक्वायरमेंट. सो हियर वी कॅन फाइंड आउट डेरिव्हेटिव्ह ॲज cos क्यूब थिटा आहे म्हणून याचा डेरिव्हेटिव्ह 3 cos स्क्वेअर थिटा, कन्सिडरिंग इट ॲज अ स्टँडर्ड फंक्शन, अँड देन d by d थिटा ऑफ cos थिटा. ठीक आहे. आपण चेन रूल वापरला, कॉम्पोजिट फंक्शनची मेथड वापरली. सो इट बिकम्स 3 into 3 cos square theta into minus sin theta. So ultimately it is 9 minus 9 sin theta into cos square theta. ठीक है. So this is our dy by d theta. Now dx, similarly we have x is equal to 2 sin cube theta, therefore dx by d theta, differentiating x with respect to theta, what will get 2 into, again considering this as a composite function, so it will become 3 sin square theta into derivative of sin theta, that is cos theta. So finally it is 9 cos theta into sin square theta. So now we have dx upon d theta, we have dy upon d theta. ठीक है. हे दोन्ही डेरिव्हेटिव्ह आपण काढले. आता therefore dy by dx is equal to dy by d theta divided by dx by d theta. ठीक है. कंपोजिट फंक्शन पॅरामेट्रिक फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढताना dy by dx कसा घ्यायचा, dy by d theta डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर डिवाइडेड बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर. ठीक आहे. मग आता याला आपण फायनली याच्या व्हॅल्यू पुट करू. सो dy by d theta आपला किती आलेला आहे, मायनस 9 साइन थिटा इंटू कॉस स्क्वेअर थिटा डिवायडेड बाय हा 9 कॉस थिटा इंटू साइन स्क्वेअर थिटा असा आलेला आहे. ठीक आहे. सो हियर हा 9 9 कॅन्सल होईल, त्यानंतर हा एक कॉस इथे कॅन्सल होईल, एक साइन इथे कॅन्सल होईल. सो अल्टिमेटली इट इज मायनस कॉट थिटा. राईट. सो dy by dx इज मायनस कॉट थिटा. सो त्या कर्ववर कुठल्याही पॉइंटला स्लोप साठी इक्वेशन मिळालं, इट इज मायनस कॉट थिटा. आता आपल्याला दिलेला पॉइंट काय आहे, थिटा इज इक्वल टू पाय बाय 4. मग ॲट पाय बाय 4 ॲट थिटा इज इक्वल टू पाय बाय 4 dy by dx इज मायनस कॉट पाय बाय 4 and that is minus 1. ठीक है. So our answer is minus 1. Skill requirement, we should know the value of cot pi by 4. Right. So this is how we can make use of, we can apply the concept to solve the problem based on the slope. ठीक आहे. आता हा प्रॉब्लेम ज्यावेळेस 3 मार्काला 4 मार्काला येतो त्यावेळेस याच्यात नंबर ऑफ स्टेप्स वाढतात, इक्वेशन्स काढावं लागतात. सो दिस इज व्हॉट इज जॉमेट्रिकल मिनिंग ऑफ स्लोप. आता याच्यात थोडा एक एक्स्ट्रा पॉईंट मी तुम्हाला समजून सांगतो. स्लोपचं डेरिव्हेटिव्हचं जॉमेट्रिकल मिनिंग स्लोप आहे, याच्यातनं आपल्याला काय इंटरप्रिट करायचं आहे टू सॉल्व दी प्रॉब्लेम्स ऑन व्हॉट वी कॉल MCQs अँड ऑल. राईट. सो लेट अस अंडरस्टँड. आपण बघितलं का फॉर एनी कर्व इफ वी ड्रॉ द टँजेंट देन स्लोप ऑफ दॅट टँजेंट इज dy by dx. दिस इज व्हॉट वी हॅव अंडरस्टूड आउट ऑफ द जॉमेट्रिकल मिनिंग ऑफ ए स्लोप. आता यांना जरा कॉन्सन्ट्रेट करा. ठीक आहे. आता ह्या कर्वला मी ह्या पॉइंटला टँजेंट मारली, आय हॅव सम व्हॅल्यू ऑफ स्लोप. ह्या पॉइंटला टँजेंट मारली, आय हॅव सम व्हॅल्यू ऑफ स्लोप. इकडे ती पॉझिटिव्ह राहील कारण अँगल इथं ॲक्युट आहे, इकडे ती निगेटिव्ह राहील कारण अँगल इथं ऑब्टूस आहे. आता एक्झॅक्टली मी ह्या कर्वला समजा मी इथे लाईन ड्रॉ करतोय,
which is parallel to x axis, then in that case या लाईनचा स्लोप काय असणार आहे, 0 असणार आहे, राईट. आणि ही टँजेंट आहे, एनिवे दिस इज टँजेंट, म्हणजे स्लोप 0 आहे, म्हणजे dy/dx काय येणार आहे ॲट दॅट पॉइंट 0. म्हणजे याचा अर्थ काय होतो, इफ स्लोप ऑफ कर्व किंवा सॉरी याचा अर्थ असा समजून घ्या, इफ डेरिव्हेटिव्ह ऑफ इक्वेशन ऑफ कर्व at given point is 0. ठीक है, if derivative of equation of curve at given point is 0, then tangent at that point is parallel to x axis, right, or the axis which representing independent variable, right. जो ऍक्सिस इंडिपेंडंट व्हेरिएबल रिप्रेझेंट करतो त्या ऍक्सिसला ती टँजेंट काय असते, पॅरलल. दिस इज वन थिंग. सेकंडली, ॲट सच अ पॉइंट द फंक्शन मे हॅव मॅक्झिमम और मिनिमम व्हॅल्यू. इथे या ठिकाणी इथे फंक्शनची व्हॅल्यू मिनिमम आहे. आता हाच कर्व जर मी असा ड्रॉ केला असता, हा वरचा पॉइंट घेतला असता, स्टील टँजेंट इज पॅरलल टू द कर्व, या ठिकाणी फंक्शनची व्हॅल्यू तर काय आली असती, मॅक्झिमम झाली असती. इथे ती मिनिमम आहे. ठीक आहे, सो दिस इज अनदर पॉइंट. सो हे आपल्याला ह्या सेशनमध्ये कन्क्लूड करता येईल. सो दिस इज हाऊ द जॉमेट्रिकल मिनिंग ऑफ डेरिव्हेटिव्ह कॅन बी अंडरस्टूड. सो सिंपल आहे. एक एक्झाम्पल सोप्या प्रकारचं, y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स जे काही इक्वेशन आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह काढता आला पाहिजे. डेरिव्हेटिव्ह काढल्यानंतर फक्त एक्सच्या व्हॅल्यू किंवा जे काही असेल इंडिपेंडंट व्हेरिएबल त्याच्या व्हॅल्यू टाकून आपण फायनली त्या स्लोपच्या आन्सरपर्यंत पोहोचू शकतो. आता याचं ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्हमध्ये आपण हा टॉपिक थोडासा रिवाईज करू आणि पुढचा भाग शिकू. यानंतर आपल्याला डेरिव्हेटिव्हमध्ये बघायचं आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन, आणि त्यासाठी थोडासा आपल्याला इनव्हर्स फंक्शन काय आहे हे सुरुवातीला समजून घेता येईल. त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ मिस करू नका. आत्तापर्यंतचे व्हिडिओ बघा म्हणजे पुढची लिंक क्लिअर होईल. चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं आणि आमचं कम्युनिकेशन राहू द्या. थँक्यू.